करणार आहोत उपवासाची चटणी। मिक्सी जार मध्ये पाव कप नारळाचा चव, पाव कप भाजलेले शेंगदाणे, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा टीस्पून जिरं, 1 टीस्पून साखर आणि चवीनुसार मीठ टाकूया। तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर ती तुम्ही टाकू शकता। आधी हे कोरडच वाटून घेऊया। वाटून झालं आहे। त्यात पाव कप दही आणि पाणी टाकूया। तुम्हाला जितकी पातळ चटणी हवी त्याप्रमाणे पाणी टाका। वाटून घेऊया। चटणी वाटून झाली आहे। फोडणी देऊया। 1 टीस्पून गरम तुपात अर्धा टीस्पून जिरं आणि अर्धा टीस्पून तीळ टाकूया। फोडणी चटणीवर टाकूया। मिक्स करूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। टेस्टी उपवासाची चटणी तयार आहे।